मित्रांनो, हे विश्व इतकं अफाट आणि अथांग आहे की आपण त्याची साधी कल्पनाही करू शकत नाही. या अथांग पोकळीत अब्जावधी आकाशगंगा आणि कित्येक अनाकलनीय रहस्य दडलेली आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, मानवानं एक असं अद्भुत यंत्र तयार केलंय जे चक्क आपल्याला टाइम ट्रॅव्हल घडवून आणू शकतं. म्हणजे प्रत्यक्षात वेळेत मागे जाणं शक्य नसले तरी यातून आपल्याला इतिहासाची एक झलक नक्कीच पाहायला मिळते. खरं तर आपण जेव्हा आकाशातील ताऱ्यांकडे पाहतो तेव्हा आपण त्यांचा भूतकाळच पाहत असतो, कारण त्यांचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचायला लाखो कोटी वर्षांचा काळ लागतो. हेच वैज्ञानिक वास्तव प्रत्यक्षात उतरवलं आहे एका महाशक्तिशाली यंत्रानं, ज्याचं नाव आहे जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप. हे यंत्र आपल्याला फक्त काही वर्षांमागे नाही, तर चक्क 13.8 अब्ज म्हणजेच 1380 कोटी वर्षांपूर्वीच्या विश्वात डोकावून पाहायला मदत करतं. जेम्स वेब ही मानवाने आजवर तयार केलेली सर्वात शक्तिशाली आणि प्रगत दुर्बीण आहे. विशेषतः इन्फ्रारेड प्रकाश पाहण्यासाठी ती सर्वात मोठी स्पेस टेलिस्कोप आहे. ही दुर्बीण पृथ्वीपासून दूर थेट अवकाशात तैनात करण्यात आली आहे. आता प्रश्न असा पडतो की दुर्बीण तर आपण पृथ्वीवरही बसवू शकतो, मग तिला अवकाशात का पाठवायचे? याचे मुख्य कारण म्हणजे पृथ्वीभोवती असलेले हवेचे जाड आवरण म्हणजेच वातावरण. हे वातावरण ताऱ्यांचा प्रकाश वाकवते आणि धूसर करते, त्यामुळे तारे आपल्याला लुकलुकताना दिसतात. पण वैज्ञानिकांसाठी हा एक मोठा अडथळा असतो. याशिवाय विश्वातील बराचसा महत्त्वाचा इन्फ्रारेड प्रकाश हा वातावरणातच अडवला जातो, त्यामुळे तो जमिनीवरून दिसत नाही. म्हणूनच विश्वाचा अत्यंत स्वच्छ, स्पष्ट आणि अचूक वेध घेण्यासाठी ही दुर्बीण पृथ्वीच्या वातावरणापलीकडे अंतराळात ठेवण्यात आली. जेम्स वेब ही अशीच एक महाकाय स्पेस टेलिस्कोप आहे, जी आपल्याला विश्व एका नव्या आणि अधिक अचूक नजरेतून दाखवत आहे. आपल्याकडे आधीपासूनच हबल स्पेस टेलिस्कोप नावाची एक जगप्रसिद्ध स्पेस टेलिस्कोप आहे. 1990 मध्ये ही दुर्बीण अंतराळात पाठवण्यात आली आणि तिने विज्ञानाच्या क्षेत्रात खऱ्या अर्थाने क्रांती घडवली. हबलने आपल्याला विश्वाचे अत्यंत विलोभनीय आणि स्पष्ट फोटो दिले, जे याआधी पाहणे कधीच शक्य नव्हते. पण हबलची एक मर्यादा आहे. ती मुख्यतः व्हिजिबल लाईट आणि काही प्रमाणात अल्ट्राव्हायोलेट व इन्फ्रारेड प्रकाश पाहू शकत होती. दुसरीकडे आपलं विश्व सतत विस्तारत चाललंय. या विस्तारामुळे विश्वाच्या सुरुवातीला निर्माण झालेल्या ताऱ्यांचा आणि आकाशगंगांचा प्रकाश अब्जावधी वर्षांचा प्रवास करताना हळूहळू ताणला जातो. या प्रक्रियेला रेड शिफ्ट म्हणतात. यामुळे त्या प्रकाशाची वेव्हलेंथ वाढते आणि तो मानवी डोळ्यांना दिसेनासा होऊन इन्फ्रारेड लहरींमध्ये बदलतो. इन्फ्रारेड हा असा प्रकाश आहे जो आपण थेट पाहू शकत नाही, पण उष्णतेच्या स्वरूपात तो जाणवू शकतो. नेमकी हीच अडचण दूर करण्यासाठी जेम्स वेब स्पेस टेलिस्कोपची निर्मिती करण्यात आली. जिथे हबलची मर्यादा संपते तिथून पुढे पाहण्याची क्षमता जेम्स वेबमध्ये आहे. जेम्स वेब ही इन्फ्रारेड प्रकाश पाहू शकणारी एक अत्यंत शक्तिशाली दुर्बीण आहे. जणू विश्वाचा वेध घेणारा एक अवाढव्य नाईट विजन डोळाच. ही दुर्बीण अंतराळातील धूळ आणि वायूच्या ढगांच्या पलीकडे दडलेले रहस्य उलगडू शकते. जर तुम्ही जेम्स वेब टेलिस्कोपचे फोटो पाहिले असतील तर त्यात सोन्यासारखा चमकणारा आणि मधाच्या पोळ्यासारखा दिसणारा एक भव्य आरसा दिसतो. हा मुख्य आरसा 18 वेगवेगळ्या षटकोनी तुकड्यांनी बनलेला असून त्याची रुंदी तब्बल 21 फूट आहे. इन्फ्रारेड प्रकाश परावर्तित करण्यासाठी सोने खूप प्रभावी ठरते. म्हणूनच या आरशावर सोन्याचा अतिशय पातळ थर दिलेला आहे, ज्यामुळे अंतराळातून येणारा अत्यंत अंधुक प्रकाशही ही दुर्बीण अचूकपणे टिपू शकते. पण इथेच एक मोठी तांत्रिक अडचण येते. जेम्स वेब ही दुर्बीण इन्फ्रारेड म्हणजेच उष्णतेशी संबंधित प्रकाश पकडते. त्यामुळे जर ही दुर्बीण स्वतःच गरम झाली तर ती विश्वातील ताऱ्यांऐवजी स्वतःचीच उष्णता टिपू लागेल. हे अगदी भर दुपारी आकाशात तारे शोधण्यासारखं कठीण होईल. म्हणूनच या दुर्बिणीला अत्यंत थंड ठेवणं गरजेचं असतं. जवळपास -233 डिग्री सेल्सिअस इतकं थंड. अंतराळात सूर्याची उष्णता प्रचंड असते.
ती अडवण्यासाठी जेम्स वेबच्या खाली टेनिस कोर्टच्या आकाराचं एक अवाढव्य सन शील्ड लावलं आहे. हे 5 पात्र थरांनी बनलेलं असून ते विशेष कॅप्टन नावाच्या मटेरियलपासून तयार केलं आहे. हे सन शील्ड सूर्याची उष्णता इतक्या प्रभावीपणे अडवतं की एका बाजूला कडक ऊन असलं तरी दुसऱ्या बाजूला आरसा मात्र कमालीच्या थंडीत राहतो. याच थंडीमुळे हा आरसा अब्जावधी प्रकाशवर्ष दूर असलेल्या ताऱ्यांची अगदी सूक्ष्म उष्णताही अचूकपणे टिपू शकतो. जेम्स वेब दुर्बीण हबलसारखी पृथ्वीभोवती फिरत नाही. तिला पृथ्वीपासून सुमारे 15 लाख किलोमीटर दूर पाठवण्यात आलाय, म्हणजेच चंद्रापेक्षाही 4 पट दूर. अवकाशात ज्या ठिकाणी ही दुर्बीण तैनात करण्यात आली आहे त्या जागेला लॅग्रँज पॉइंट 2 असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर ही अंतराळातील एक अशी पार्किंग स्पेस आहे जिथे पृथ्वी आणि सूर्याची गुरुत्वाकर्षण शक्ती संतुलनात असते. या समतोलामुळे जेम्स वेबला तिथे स्थिर राहणं सोपं जातं. या जागेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे सूर्य आणि पृथ्वी हे दोन्ही नेहमी या दुर्बिणीच्या पाठीमागे जवळजवळ एकाच दिशेला असतात. त्यामुळे तिचं सन शील्ड कायम सूर्याच्या दिशेने राहतं आणि समोरचा आरसा कोणत्याही उष्णतेच्या व्यत्ययाशिवाय कायम अंधाऱ्या अथांग विश्वाकडे पाहत राहतो. जेम्स वेबला वास्तवात उतरवण्यासाठी तब्बल 25 वर्षांचा काळ लागला. 1996 मध्ये प्रकल्प सुरू झाला आणि अखेर 2021 मध्ये ही दुर्बीण अवकाशात झेपावली. हजारो शास्त्रज्ञ आणि इंजिनियर्सनी आपल्या आयुष्यातील कित्येक वर्ष या एकाच ध्येयासाठी समर्पित केली. पण त्यांच्यासमोर सर्वात मोठं आव्हान होतं, एवढी अवाढव्य दुर्बीण अंतराळात न्यायची कशी? कारण टेनिस कोर्टच्या आकाराचं सनशील्ड आणि 21 फुटांचा आरसा कोणत्याही रॉकेटमध्ये मावणं अशक्य होतं. यावर वैज्ञानिकांनी एक अद्भुत युक्ती लढवली, ती म्हणजे ओरिगामी. जसं आपण कागदाची घडी घालून विविध वस्तू बनवतो तशीच या दुर्बिणीची रचना करण्यात आली. आरशाचे भाग आणि सनशील्ड व्यवस्थित दुमडून रॉकेटमध्ये सुरक्षितपणे बसवण्यात आले. खरे आव्हान तर रॉकेट अवकाशात पोहोचल्यावर सुरू होणार होतं. तिथे या दुर्बिणीला आपली घडी स्वतःहून उघडायची होती. पण मानवी बुद्धिमत्तेमुळे हे कठीण काम यशस्वी झालं. तिचे सर्व भाग अंतराळात एकामागून एक उलगडले आणि मोहीम यशस्वी ठरली. या प्रकल्पाचा खर्च सुमारे $10 अब्ज म्हणजेच जवळपास 84,000 कोटी रुपये झाला. पण जेम्स वेबने दाखवलेलं विश्व पाहिल्यावर हा खर्च सार्थ वाटतो. चला तर मग जेम्स वेबने टिपलेली विश्वाची काही थक्क करणारी दृश्य पाहूया. 11 जुलै 2022 हा तो ऐतिहासिक दिवस होता जेव्हा जेम्स वेबने टिपलेला पहिला फोटो जगासमोर आला. विशेष म्हणजे हा फोटो अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी सादर केला आणि त्या क्षणी संपूर्ण जग जणू काही काळासाठी स्तब्ध झालं. या फोटोचं नाव होतं स्मॅक्स 0723 किंवा फर्स्ट डीप फील्ड. या फोटोचा आकार इतका सूक्ष्म आहे की जणू आपण हाताच्या अंतरावर धरलेला आकाशातील एक छोटासा वाळूचा कण. पण या कणा एवढ्या भागात हजारो आकाशगंगा सामावलेल्या आहेत. वेळेचा विचार केला तर यात दिसणाऱ्या काही आकाशगंगा 13 अब्ज म्हणजेच तब्बल 1300 कोटी वर्षांपेक्षाही जास्त जुन्या आहेत. याचाच अर्थ असा की आपण त्या फोटोत जे पाहत होतो ते आजचे विश्व नसून विश्वाच्या सुरुवातीच्या काळाचा एक जिवंत पुरावा होता. हे पाहताना असे वाटते जणू काही आपण वेळेत मागे जाऊन विश्वाचा जन्म झाल्यानंतर काही काळाने ते कसे दिसत होते हे स्वतःच्या डोळ्यांनी पाहत होतो. यानंतर समोर आलं ते म्हणजे पिलर्स ऑफ क्रिएशन. यालाच आपण निर्मितीचे स्तंभ म्हणू शकतो. हा फोटो पाहिला की खरोखर अंगावर काटा येतो. अंतराळातील धूळ आणि वायूचे हे अवाढव्य ढग एखाद्या भव्य खांबासारखे किंवा आकाशाकडे झेपावणाऱ्या हाताच्या बोटांसारखे भासतात. पण या चित्राचं खरं सौंदर्य केवळ त्याच्या बाह्य रूपात नाही तर त्याच्या आत दडलंय. या घनदाट ढगांच्या आत नव्या ताऱ्यांचा जन्म होत असतो. मानवी डोळ्यांना न दिसणारे हे दृश्य जेम्स वेबने आपल्या शक्तिशाली इन्फ्रारेड नजरेने टिपले.
वायूचे ते पडदे भेदून ताऱ्यांच्या जन्माचा तो अद्भुत सोहळा जेम्स वेबने पहिल्यांदाच जगासमोर इतक्या स्पष्टपणे उलगडला. आणखी एक थक्क करणारं दृश्य म्हणजे कॉस्मिक क्लिफ्स, जे कॅरिना नेब्युलाचा एक भाग आहे. नेब्युला म्हणजे अंतराळात पसरलेले धूळ आणि वायूचे अवाढव्य ढग, जिथे नवीन ताऱ्यांचा जन्म होतो किंवा जुन्या ताऱ्यांचा अंत होतो. हे चित्र पाहताना जरी एखाद्या अवाढव्य डोंगराच्या कड्यासारखा भास होत असला, तरी हे कोणतेही दगडमातीचे डोंगर नाहीत, तर ते अंतराळात पसरलेले वायू आणि धुळीचे महाकाय थर आहेत. येथे आकाराला येणारे नवे तारे आणि त्यांच्यातून बाहेर पडणारे उष्ण वारे या ढगांना सतत नवनवीन आकार देत असतात. यानंतरच्या फोटोत दिसते ते म्हणजे स्टेफन्स क्विंटेट. येथे 5 मोठ्या आकाशगंगांचा समूह दिसतो. विशेष म्हणजे यातील 4 आकाशगंगा गुरुत्वाकर्षणामुळे खऱ्या अर्थाने एकमेकींच्या जवळ असून एकमेकांवर प्रभाव टाकत आहेत, तर 5वी आकाशगंगा केवळ आपल्या दृष्टिकोनातून त्यांच्या जवळ भासते. यानंतर आपण सदर्न रिंग नेब्युला फोटोकडे वळूया. येथे एका ताऱ्याने स्वतःभोवती सोडलेले वायूचे अनेक विलोभनीय थर स्पष्टपणे दिसतात. जेम्स वेबच्या प्रगत नजरेमुळे या ढगांच्या अगदी मध्यभागी दडलेल्या 2 ताऱ्यांचा छडा लागला आहे. त्यापैकी एका ताऱ्याचा अंत होताना निर्माण झालेले हे सुंदर वलय आपण पहिल्यांदाच इतक्या बारकाईने पाहू शकत आहोत. विशेष म्हणजे मध्यभागी असलेला दुसरा तारा अजूनही तरुण असून तो या सर्व प्रक्रियेवर प्रभाव पाडत आहे. यानंतर या छायाचित्रात आपल्याला पाहायला मिळतोय टारंटुला नेब्युला. हा नेब्युला खऱ्या अर्थाने एक अफाट स्टार फॅक्टरी आहे, जिथे एकाच वेळी हजारो नवीन तारे जन्माला येत आहेत. जेम्स वेबच्या शक्तिशाली लेन्समुळे या धुलीकणांच्या आडून चमकणारे बाल तारे आपण पहिल्यांदाच इतक्या स्पष्टपणे पाहू शकत आहोत. यापुढचा एक अत्यंत महत्त्वाचा शोध म्हणजे आपल्या सूर्यमालेबाहेरचा वॉस्प 96 बी हा ग्रह. पृथ्वीपासून सुमारे 1150 प्रकाश वर्ष दूर असलेल्या या ग्रहाच्या वातावरणात जेम्स वेबने पाण्याच्या वाफेचा ठोस पुरावा शोधून काढला आहे. तांत्रिक भाषेत याला स्पेक्ट्रम विश्लेषण म्हणतात. परग्रहांच्या वातावरणाचा अभ्यास करून तिथे जीवसृष्टीसाठी पोषक घटक आहेत का हे शोधण्याच्या प्रवासात हे एक मोठे यश मानले जाते. तसंच जेम्स वेबने आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरूचेही काही अद्भुत फोटो टिपले आहेत. या फोटोंमध्ये गुरूवरील वादळं, त्याची पुसटशी वलय आणि ध्रुवांवरील प्रकाश अत्यंत स्पष्टपणे दिसतो. जेम्स वेबची एक मोठी कामगिरी म्हणजे त्याने अतिशय दूरच्या आणि प्राचीन आकाशगंगा शोधल्या. उदाहरणार्थ ZGS Z13-0 ही आकाशगंगा बिग बँग नंतर म्हणजेच विश्वाच्या उत्पत्तीनंतर अवघ्या सुमारे 33 कोटी वर्षातच अस्तित्वात आली होती. हे पाहून जगभरातील शास्त्रज्ञ थक्क झाले, कारण विज्ञानाच्या नियमांनुसार इतक्या कमी वेळात एवढी मोठी आकाशगंगा तयार होणं शक्यच नव्हतं. या शोधामुळे आकाशगंगा नक्की कशा तयार होतात हा प्रश्न पुन्हा एकदा शास्त्रज्ञांसमोर उभा राहिला असून विश्वाचा इतिहास आता अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याची गरज आहे. ब्लॅक होल्सच्या बाबतीतही जेम्स वेबने अत्यंत महत्त्वाचे शोध लावले आहेत. पूर्वी असं मानलं जात होतं की सुपरमॅसिव्ह ब्लॅक होल्स तयार व्हायला खूप मोठा काळ लागतो. पण जेम्स वेबने असे दाखवून दिले की हे प्रचंड मोठे ब्लॅक होल्स विश्वाच्या सुरुवातीच्या काळातच तयार झाले होते आणि ते आपल्या कल्पनेपेक्षा कितीतरी जास्त वेगाने वाढत होते. दुसरा एक थक्क करणारा शोध म्हणजे रनअवे ब्लॅक होल. हा एक महाकाय ब्लॅक होल आहे, जो आपल्या सूर्यापेक्षा लाखो ते अब्जपट मोठा असून अंतराळात वेगाने प्रवास करत आहे. खास गोष्ट म्हणजे तो जिथून पुढे जात आहे तिथे त्याच्या मागे ताऱ्यांची एक लांब शेपटी तयार होत आहे. ही शेपटी हजारो ते लाखो प्रकाश वर्षांपर्यंत पसरलेली असू शकते. जणू काही अंतराळात तो धावत आहे आणि त्याच्या मागे ताऱ्यांची एक नवीन रांग तयार होत आहे. एक्झोप्लॅनेट्स म्हणजेच आपल्या सूर्यमालेबाहेरच्या ग्रहांचा शोध घेताना जेम्स वेबने मोठी क्रांती घडवून आणली आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे K280b हा ग्रह. जेम्स वेबला या ग्रहाच्या वातावरणात मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड सापडला आहे.
इतकेच नाही तर काही अभ्यासांनुसार तिथे पाण्याच्या वाफेचेही संकेत मिळाले आहेत. जीवसृष्टीच्या अस्तित्वासाठी हे घटक अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे या ग्रहाबद्दलची उत्सुकता अधिक वाढली आहे. थोडक्यात सांगायचं तर हे सर्व फोटो आणि शोध केवळ विलोभनीय नाहीत, तर ते विश्वाबद्दलची आपली समज आणखी पुढे नेत आहेत. कदाचित भविष्यात जेम्स वेब आपल्याला जीवसृष्टीच्या शक्यतेबद्दल अधिक महत्त्वाचे संकेत देईल आणि आपल्याला या अथांग विश्वात आपण एकटे आहोत का या प्रश्नाच्या जवळ घेऊन जाईल. जेम्स वेब हे केवळ एक मशीन नसून मानवी जिद्दीचे प्रतीक आहे. पृथ्वीवर राहूनही आपण विश्वाच्या अतिप्राचीन भागांपर्यंत पोहोचू शकतोय, हीच आपल्या विज्ञानाची खरी ताकद आहे. पण लक्षात ठेवा, ही तर फक्त सुरुवात आहे. अजून बरेच गूढ शोध बाकी आहेत. जेम्स वेब पुढील अनेक वर्ष अवकाशात सक्रिय राहील. या काळात ती आपल्याला विश्वाच्या सुरुवातीच्या काळाबद्दल, प्रारंभीच्या ताऱ्यांबद्दल आणि कदाचित जीवसृष्टीच्या शक्यतेबद्दल नवी माहिती देईल. धन्यवाद.